मंडळी, जगाला युद्ध नाही तर बुद्ध गरजेचे आहेत. म्हणून नुकतेच रशियाचे पंतप्रधान पुतीन ज्या वेळेला भारतामध्ये आले त्यावेळेला आपल्या भारतीय पंतप्रधानांनी मोदींनी त्यांना गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी भेट दिली. बुद्ध हे शांतीचे द्योतक आहे. या ठिकाणी अधिष्ठान म्हणजे गौतम बुद्ध आहेत. मंडळी, रशियासारखे, अमेरिकेसाठी, जपानसारखे, जर्मनीसारखे हे सगळे देश वेगवेगळे अण्वस्त्र तयार करतात, वेगवेगळे संहारक शस्त्र निर्माण करतात. अशाही लोकांना आमच्या मोदी साहेबांनी गौतम बुद्धांची मूर्ती भेट देऊन जगाला संदेश दिला की आम्ही युद्धाचे या ठिकाणी समर्थक नाही तर आम्ही बुद्धांचे समर्थक आहोत. आम्हाला युद्ध नाही तर बुद्ध पाहिजे आणि बुद्ध म्हणजे शांती.